अपघाता खातीर सदांच चर्चेंत आशिल्ल्या मालपे पेडणे रस्त्यार आयतारा फांतोडेर कारीक सेल्फ एक्सिडंट जालो। ओव्हर स्पीडीन कार चलोवप्यान नवीन बांदकाम सुरू आशिल्ल्या रस्त्या वयल्यान मातयेच्या ढिगाचेर गाडी चडोवन 15 मिटरां वयल्यान ती सकयल कोसळ्ळी। उपरांत हे कारीक उज्यान पेट घेतलो। ह्या अपघातान एकल्याक दुखापत जाल्या, देखून ताका उपचारा खातीर हॉस्पिटलांत दाखल केला। होंडा सिटी कार जी गोव्यावरून महाराष्ट्रामध्ये जात होती आणि ती गाडी स्पीडली स्ट्रेट रस्ता म्हणून त्यांनी काढली गाडी आणि ते ढिगाऱ्यावरून 3 पलट्या खाल्ल्या। त्याच्यामध्ये 2 मुलं आणि एक नवरा बायको फॅमिली अशी त्याच्यामध्ये होती। नशीब की त्यांना काही झालं नाही, खरचटलं जरा लहान मुलांना, पण ते आता सुखरूप आहेत। पण हा गोव्याचा रस्ता जो एमव्हीआरने केलेला आहे, सरकारने त्यांना कंपनीला काम दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, ते कितपत योग्य आहे? हा रस्ता जो आहे भयानक आहे। कोणाला पर्यटकांना यायचं असेल तर आपला जीव सांभाळून यावं, गाडी फास्ट चालू नये आणि जास्त करून पावसात ना आलं चालेल आणि जास्त करून रात्रीचं येऊ नये एवढी विनंती करत आलोय। आणि आज जो अपघात झालेला आहे रात्री, नशीब की ह्याच्यामध्ये मृतदेह सकाळी दिसले नाही, नशीब की काय झालं नाही त्यांना, तर आज परिस्थिती वेगळी होती। प्रत्येक ठिकाणी बघायला गेलो तो जो एमव्हीआरने केलेला NH66 रस्ता, त्या ठिकाणी कुठेही लाईट दिसत नाही। जी लाईट पाहिजे ज्या NH66 ला ती कुठेही दिसत नाही। त्याच्यामुळे हे अपघात आणि बोर्ड जे पाहिजेत, जो फ्लॅग कुठे आता डेंजर आहे त्या ठिकाणी बोर्ड पाहिजे, तो बोर्ड पण दिसत नाही, अशी परिस्थिती आहे। परत विनंती करतो, कोणाला पर्यटकांना यायचं असेल तर गोव्यामध्ये सांभाळून या, सावधानी या आणि रात्रीचं येऊ नये, एवढीच विनंती। धन्यवाद।